तर मी आज तुमच्यासाठी ना लहान मुलांसाठी एकदम स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे. ती म्हणजेच ना खोबऱ्याचे लाडू, जे लहान मुलांना खूप जास्त आवडतात. मोठ्यांना पण आवडतातच, पण एकदम इझी रेसिपी. त्यासाठी ना गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवा. त्यानंतर ना 2 वाटी साखर, 1 या दीड वाटी पाणी घालायचं आणि जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं आणि त्याच्यात आहे ना फूड कलर टाकायचं. फूड कलर आधी पाण्यात मिक्स करायचा, ते घालायचं. त्याच्यानंतर इलायची पावडर घालायचं आणि पाक चांगल्या प्रकारे शिजून झाला ना, त्यात आहे ना खोबऱ्याचा किस टाकायचं. खोबऱ्याचा किस नसेल ना, तर तुम्ही ना जे आपलं नारळ असतं ना, त्याचा आतला जो बुरादा असतो ना, त्याला किसून घेतला तरी चालेल आणि जे खोबऱ्याचं किस असतं ते टाकलं तरी चालेल. त्याला मिक्स करत राहा, मिक्स करत राहा. हे नारळचं घेतलंय म्हणून त्याला पाणी सुटतंय. जोपर्यंत पाणी पूर्ण मोकळं होत नाही, म्हणजे नाही का कोरडं होत नाही, तोवर त्याला मिक्स करत गेली मी. ते छान कोरडं झालं. त्याच्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं, एका ताटात कशात पण आणि छोटे-छोटे लाडू पटापट गरम-गरम भाजून घ्यायचे. लाडू हे छोटे-छोटेच बनवायचे ज्याच्याने ना ते क्यूट दिसतात आणि छान पण दिसतात. त्याच्यानंतर ते लाडू भाजून झाले आणि खोबऱ्याच्या किसमध्ये टाकायचे, मस्त भरून द्यायचे. अशा प्रकारे लाडू बनवून घ्यायचे. फक्त 10 मिनिटात बनते ही रेसिपी. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत खूप जास्त आवडीने खातात, एवढी गॅरंटी देते मी. खूप इझी आहे, जास्त काही सामान लागत नाही. नक्की बनवा, एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि तुमच्या मित्र पण सांगा की चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असंच इझी रेसिपी शेअर करत राहीन. चला भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. टाटा, बाय बाय.